मोगाच्या भावानी बहिणींनो, जी काजाराची चेडवा असतात त्यांचे खूप होडले विचार असतात. होडले जसे की गावात चेडू नका, घव जर माझे जातलो त्यांचे स्वतःचे घर जाये, गव्हर्नमेंट जॉब जावो, प्रायव्हेट जॉब जावो, शेती नाका, शेतकरी नाका, असे विचार असतात. पण बिचारो जो काजारी चेडू असता तो ग्रॅज्युएशन झालेला असता, आताच ग्रॅज्युएशन झालेलं असता, MBA कंप्लीट झाला असता किंवा इंजिनिअरिंग कंप्लीट झाला असता, त्याला खंयचो जॉब मिळतलो काय? कुठल्या व्हडल्या कॉलेजमध्ये त्याने A कॉलेजमध्ये काय ॲडमिशन घेऊन नसतले, पण ते थंयसर कॅम्पस सिलेक्शन असता. पण तुम्ही चेड्यानी हुशार जाऊ जाय. हुशार चेडवा असे करतात ना, असे त्यांना ना मोगान फसवायचे की असो मोग करायचो त्यांच्याकडे, एकदा फसवायचे, काजर करायचे, मग जे जायत ते पळायचे. ही चेडवा अशीच असतात. आणि कॅथलिक चेडवा कसे असा माहिती आता जी चेडवा असतात कॅथलिक चेडवा, ते कॅथलिक चेडवा असतात. कॅथलिक चेड्यावर काजर करत ना, कित्याक कॅथलिक चेडे असतात गव्हर्नमेंट जॉब ना, प्रायव्हेट जॉब ना काय ना हॉटेल इंडस्ट्री इकडे तिकडे असे असतात. तुम्ही त्यांच्या मोग करायचो, असो मोग करायचो का ना, काळजा तर मोग करायचं, तुमचे काळी त्यांच्या काळजा रिग होत जाय, असे रिगले का ना तुमच्यावर तुमच्यावर मोग करतले आणि मग तुमच्यावर काजर जातले. काजर एकदा झाले का ना, मग एकदा ते फसले का ना जाळ्यात, तुमच्या पुढे पळायचे, जे जाय ते जायत करायचे, पण एकदा तर का फसायचे. कारण आताची चेडवा खूप हुशार, ती गावातली चेडवा असून देत नव्हे तर ती सिटीतली चेडवा असतात. त्यांना किती गव्हाचे स्वतःचे घर जाये, गव्हर्नमेंट जॉब जाऊ, प्रायव्हेट व्हडले कंपनीचे जॉब जाऊ. अरे खैसून वाढतले. अरे त्यांच्या डॅडीन त्यांच्या मायपान त्यांना बरे एज्युकेशन दिले तर त्यांना जॉब मिळतलो. ते काय एवढेच आहेत. आणि आमचे फादर आणि सिस्टर त्यांचे व्हडले कॉलेजेस असतात, ते काय एज्युकेशन हायस्ट एज्युकेशन देतात आमका. त्यांच्यात दम ना आमका 50% कन्सेशन देऊन हायस्ट इंजिनिअरिंग कॉलेज, नर्सिंग कॉलेज, MBBS हे किती क्वालिफिकेशन देऊ त्यांच्यात दम ना. पण तुम्ही किती करतले आहात. आणि ती चेडवा किती करता म्हणजे बरं चेडू असला का ना, बरं बाहेरच्या कास्टमधलं चेडू असलो का ना, बाहेरच्या कास्टचं चेडू असलो पण बरे त्यांच्याकडे काजर जातं. आणि आमची लोक राहिली अशीच. भुरग्यांना हुशार जायचे, चेडवा का ना असं मोग द्यायचो, असं मोग की त्याने तुमचं मोग आणि त्याच्या काजा उदरले वचक जाऊ. मोग झालं की मग असे फसायचे का ना, काजार करायचे, मगीर पळायचे, किती जायत ते जायत. आणि असे करायचे तुम्ही. आणि नात्यातले चिडू करायचे. नात्यातले चिडू काही वचत ना. आपल्याला खायचे मामाचे आणि इकडचे तिकडचे जवळचे नात्यातले नाते ते चिडू करायचे, ते काही वाचत ना. बिंदास राहात, मोग करू शिकात. असं मोग करायचं का ना, फसूक जाय जाळ्यात. एकदा नेटमध्ये फसले का ना, फसले. हां. अनेक असा ती कॅथलिकची चेडवा का ना हुशार असतात, काजारी चेडवा. आणि आमच्यासारखी मनीस माझ्यासारखे मनीस ज्यांचे घर चांगले असा, जॉब चांगला असा, तसल्या माणसाला काजर जायत ना. ते पण असा म्हणजे ज्याचे घर असा, परत जॉब असा, त्याच्यावर काजर जायत ना. ते पण असा त्यांना कसलं चेडू जावं ते माहीत ना, म्हणून हुशार जावयात. मोग करायचं, मोग काळजातून मोग जाऊ.